नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे मजेत असालच। मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका। डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे। आणि मित्रांनो, काल आपल्या गौरी आईचं आगमन झालेलं आहे आणि आज आहे गौरी आईचा औसा। आता आमची सगळी तयारी झालेली आहे, आम्ही सूप वगैरे भरलेले आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत। खाली आमची गवर बसते तिकडे चाललेले आहोत गौरीला ओवसण्यासाठी। मग गौरीला तिकडे ओवसणार, नंतर मग घरी येऊन मग बाकीचा व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे। चला मग पहिले आपण तिकडे गौरी आईचं दर्शन करून तिकडे ओवसून मग घरी येऊया। मी गौरी ओसण्याच्या इकडे आलेलोच आहोत आम्ही आमच्या गौरी आईच्या इकडे। तर दरवर्षीप्रमाणे आपण बोलतात ना, 1.5 दिवस आपली गौरी आईचं आगमन होतं आपल्या घरी आणि 1.5 दिवसासाठी आपली गौरी आई येते। तर दरवर्षी आपण ओसा करतो, तर ते तुम्हाला मी सगळं दाखवतेच की आम्ही सूप वगैरे भरतो। पण आज आपण जाणून घेणार आहोत की आपली गौरी आई 1.5 दिवसासाठी येते, तर नक्की त्याचं महत्त्व काय आहे। तर माझ्यासोबत आई आहे, गंगू आई आमची। तर आई आपल्याला सांगणार आहेत की त्याचं महत्त्व काय आहे। आता आपण गौरी आणतो आणि 1.5 दिवस आपल्या घरी गौरी आईचं आगमन होतं। तर आई तुम्ही जरा सांगा की आपल्या गौरी आईचं आपण एवढा ओसा वगैरे करतो ते कशासाठी। हे आयावाचं लेणं असतं आणि ही पार्वती आहे, शंकर आणि पार्वती। सकाळी काल गौरी आल्या, आज सकाळी शंकर पाठी आला तिला न्यायला। तर आपल्या ही जी परंपरिका वाडवडिलाची आहे त्या आयाव बायका पूर्ण ओवसतात। हे 5 वाणं भरायची की कसली फळं बिले काय आणून सगळी आधी येऊन 5 दिवस आपले 5 पानं, 5 पानं, 5 फळं, 5 के सगळ्या घेऊन वौसा करायचा। आया बाईन वौसायची तिला भरायचं हे वाण आणि वौसा करायचा। आपली गौरीला वौसायचं, आपल्या घरवाल्यांना द्यायचं किंवा इतर लोकांना द्यायचं एक वाण। हे सुवासिनीचं हे शिवसेनेचं लेण आहे आणि ही पार्वती आपल्याकडे आता 1.5 दिवसाची आहे। ती माहेरी येते, ती माहेरी आता आली, ती माहेरी रात्री आली, सकाळी पार्वती शंकर तिला घ्यायला आला। अच्छा, मग ती रात्रीच काय येते आई। ती आधी तिच्या टायमातच ती लक्ष्मीची वेळ लक्ष्मीला येते। अच्छा, ती लक्ष्मी आहे। जसं की मित्रांनो, आपण लक्ष्मी कशी आपली संध्याकाळच्याच वेळी येते, तशी गौरी आई पण संध्याकाळच्याच वेळेला येते। मी तुम्हाला मागच्या वेळेस व्हिडिओ पण दाखवला असेल, जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी लिंक देईन, चेकआउट करू शकता। अजून आई काय सांगू शकता। आता ह्याच्या पुढे काय सांगू शकत नाही। आता तिथं पोरी नाचणार, खेळणार, काही नाना पदार्थ बनवणार, खाणार आणि रात्रभर मजा मौज करणार। मग ती तरुण असो म्हातारी असो। कसे वडे लावायचे ना, आता आई लोक वडे लाव, कारण ते जेवण एक होतं म्हणून तिला ते उष्ट वाण द्यायचं नाही पार्वतीला। म्हणून आता सगळी लोक फळं लावून तिला ओवसतात। आता संध्याकाळी सगळ्या म्हातारी कोतारीची बाई असेल तेवढी नाचणार, खेळणार, रात्रभर धिंगाणे करणार। सगळं धिंगा रात्री पाहिलंच आहे। सगळं ते करणार। मला सांगितलं की खरोखरच पार्वती असते, ती लक्ष्मीचं रूप असतं आणि ती संध्याकाळीच येते। मग 1.5 दिवसासाठी तिचं आगमन होतं आणि मग दुसऱ्या दिवशी जो ओसा असतो तो सुवासिनीचा ओसा असतो। सुवासिनी ओवसतात, नंतर मग प्रत्येकाला वाणं देतात, आपल्या पतीला वाणं देतात किंवा आपले भाव असतील त्यांना पण वाणं देतात, चुलते वगैरे सगळ्यांसाठी ते वाण देतात। तर चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि आपण गौरी आईचा ओसा करूया। आता आम्ही गौरीचा ओसा करून आलेला आहोत। आमच्या इकडे कुलदैवत आहे, तिकडे पण आता आम्ही देवाला वाण ठेवणार आणि नंतर मग घरी जाणार। तर इकडे पण आपण दर्शन करून वाण ठेवूया आणि मग नंतर घरी जाऊन मग बाप्पाला वाण देऊन मग बाकी सगळ्यांना देऊया।
फायनली मित्रांनो औसाचा प्रोग्राम झालेला आहे आणि आम्ही सगळ्यांना वाण वगैरे देऊन पण झालेले आहेत. बाप्पाला पण मी वाण ठेवलेलं आहे आणि आता मस्तपैकी ऊन पडलेलं आहे तर इकडे मस्त आम्ही फोटो वगैरे काढून घेतले सगळे फॅमिलीचे आमचे. आणि आता जेवायचं आहे तर आपण आता जेवून घेऊया, बाप्पाला पण नैवेद्य दाखवूया. तर मित्रांनो आता बाप्पासाठी नैवेद्य आणलेला आहे आणि नैवेद्यामध्ये बघा भाजी, आळू वडी आहे, हे काकडीचे वडी बनवलेले आहे, डाळ भात आणि भाजी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला तर मित्रांनो आता खूप भूक लागलेली आहे आणि वाजलेले आहेत किती ते आम्ही काही बघतच नाही, तर आता आपण जेवून घेऊया. मित्रांनो दुपारच्या जेवणानंतर आपण थोडंसं ड्रोन शूट केलं आणि त्याच्यामध्ये पूर्ण मी गाव शूट केला आपला ड्रोन उडवून. आणि आता लगेच संध्याकाळच्या जेवणाची आमची तयारी चाललेली आहे आणि आज आम्ही काहीतरी स्पेशल असं बनवत आहोत. ओळखलं असेल तुम्ही, तुम्हाला काय दिसत आहे मी काय बनवते? मी वडे बनवत आहे. तर मी वडे बनवत आहे आणि आम्ही आज उसळ वडा बनवत आहोत. इकडे उसळची तयारी चाललेली आहे आणि इकडे आता आम्ही वडे बनवत आहोत. आम्ही मिसल वडा पाव बनवणार होतो, पण कसं आहे मित्रांनो इकडे ना आमच्या इकडे खेडेगाव असल्यामुळे कसं आम्हाला ना पाव आणणं पॉसिबल नाही झालं आणि पाऊस पण होता, मग त्यासाठी आम्हाला ना पळतूरला जावं लागलं असेल. मग आम्ही उसळ वड्याचा मस्त बेत केलेला आहे आणि आता मस्त इकडे आम्ही आता वडे बनवत आहोत. तर थोड्या वेळाने आपला उसळ वडा तयार होणार, तर थोडासा ब्रेक घेता येईल. मित्रांनो सकाळ झालेली आहे आणि काल आपल्या गौरी आईचा ओसा होता आणि आज आहे सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन. 5 दिवसाच्या बाप्पाचं आज विसर्जन होणार आहे. तर मित्रांनो काल आम्ही जेवलो आणि लगेच आम्ही एका गावाला गेलो तिकडे व्हिडिओ काढण्यासाठी, त्यासाठी तो व्हिडिओ एंडिंग करायचा राहिला, तर मी आता एंडिंग करत आहे. तर मित्रांनो ओशाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला मी आणि सांगितलं की आपली गौरी आई 1.5 दिवसासाठी काय येते. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त का आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. आणि मित्रांनो जसं आपण आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत त्याचं आपण आगमन करतो, तसंच आपल्या लाडक्या बाप्पांचा आपण वाजत गाजत संध्याकाळी निरोप घेणार आहोत आणि तो व्हिडिओ आपल्यासाठी नवीन येणार आहे. ओके टाटा बाय बाय.